चला मैत्रिणींनो, आपण शिरा बनवायला शिकूया। त्यासाठी आपल्याला लागणार 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, विलायची पावडर, 10-12 मनुके, 3-4 बारीक केलेले बदाम, गावरान तूप 2 चमचे घेतले। हे पोह्याचा चमचा आहे, 2 चमचे घेतले। तुम्हाला लागलं तुम्ही डालडा पण वापरू शकता। हे गार पाणी आहे। तर आपल्याला शिरा बनवण्यासाठी हे पाणी गरम करून घ्यायचं। हे 1 ग्लासभर पाणी घेतलेलं आहे मी। आपण लागण तेवढं वापरणार आहे। आपण गरम म्हणजे कोमट करून घ्यायचे। आणि एकीकडे आपण रवा भाजून घेणार। त्यासाठी कढई गरम करायला ठेवली। त्यामध्ये आपण हे 2 चमचे तूप घालूया। हे 2 चमचे तूप आपण त्याच्यामध्ये घातले। तूप गरम होते। आता आपलं हे तूप तापलेलं आहे आणि पाणीही गरम झालेलं आहे। तुम्ही पाहताय पाणी गरम झाले। गॅस बंद करू पाण्याचा। आणि तूप पण तापले। आपण त्यामध्ये रवा टाकू भाजण्यासाठी। असं मस्त रवा भाजायचा, याला गुलाबी होऊ द्यायचे। रवा चांगला भाजला शिरा मस्त होतो। कच्चा राहिला तर चिखल होतो त्याचा थोडासा। याला चांगलं मोकळा होण्यासाठी चांगलं भाजून घ्यायचा गुलाबी रंगावरती। हे पहा आपला रवा आता आहे ना चांगला शेकत आलाय। चांगला भाजलाय आता आपला रवा। वास पण मस्त येऊ राहिला छान। असा गुलाबी रवा झाला मस्त असं भाजून घ्यायचा। हा रवा आता भाजून झालाय चांगला। थोडा गॅस बारीक करायचा आणि हे गरम पाणी आपण केलं ना ते आपण घेऊया। ग्लास पाणी टाकून दाखवतो। पाणी टाकून दाखवतो। लागेल तेवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं। हे पाणी याला पुरेसं झालं। हे पहा एवढं पाणी मी वापरले। 1 ग्लास मधलं एवढं पाणी बाकी राहिले। साधारणतः अर्धा ग्लास आणि त्याच्यावरती थोडं पाणी लागलंय त्याला। त्याच्यामध्ये आपण साखर घालू। साखर बरोबरीने घालायची। शिरा घालून घ्यायचा। साखर सगळी विरघळली पाहिजे। मस्त कलर येतो त्याला छान साखर टाकल्यानंतर। साखर आपली विरघळली आहे छान। तुम्ही पाहताय चमक आली शिऱ्याला छान। त्याच्यानंतर आपण मनुके टाकूया थोडेसे। थोडे मनुके टाकलेत मी याच्यामध्ये 10-12। हलवून घ्यायचं। विलायची पावडर स्वादानुसार टाकली। आणि बारीक केलेले बदामाचे किस तो टाकलाय मी त्याच्यामध्ये। आता याला आपण मस्त हलवून घेऊया। छानपैकी आपला शिरा तयार झालाय। आता आपण याची प्लेटिंग करूया। तर हा आपला शिरा तयार झालाय मैत्रिणींनो आणि खाण्यासाठी तयार झालाय। घरी बनवा आणि कसा झाला मला सांगा। लाईक करा। थँक यू।